इंजिनच्या सायलेन्सरमधून निघणाऱ्या निळ्या धुराचे कारण काय? तर एक आहे लीन मिक्सचर, नाही. 2 इंधन जास्त खर्च होणे, नाही. तर 3 वाल्व सेटिंग चुकीचे असणे, नाही. तर 4 आहे कंबशन चेंबरमध्ये लुब्रिकेटिंग ऑइल येणे व जळणे. तर उत्तर बरोबर आहे कंबशन चेंबरमध्ये लुब्रिकेटिंग ऑइल येणे व जळणे. या कंबशन चेंबरमध्ये लुब्रिकेटिंग ऑइल आल्यामुळे व जळल्यामुळे इंजिनच्या सायलेन्सरमधून निघणारा म्हणजे निळा धूर निघतो. धन्यवाद.